सु सु से सै सो सौ सम सहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. स सा सी सी सु सु से सै सो सौ सम सहा. आता पटापट बोलूया. स सा सी सी सु सु से सै सो सौ सम सहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.